नमस्कार. मी डॉक्टर दिनकर वशेकर नरशार्दूल या चॅनलद्वारे आपणाशी संवाद साधित आहे. आपल्या सगळ्याच्या जीवनात वैयक्तिक आणि सामाजिकरित्या विविध समस्या येत असतात आणि या समस्या सोडविण्यासाठी, प्रश्न सोडविण्यासाठी आपण उत्तरे शोधित असतो. या समस्या आणि उत्तरच्या निमित्तानं एक खेडेगावात एक म्हण प्रचारित आहे, एक वाक्प्रचार प्रचलित आहे आणि समस्याला उत्तर कसं पाहावं हे त्या म्हणीमध्ये सांगितले आहे. ते कोणती म्हण आहे खेडेगावामध्ये? हे बघा, ती म्हण अशी आहे: भाकर का करपली, घोडं का अडलं आणि पान का पिकलं. म्हणजे समस्या 3 आहेत, पण त्याला उत्तर एकच आहे: न पलटविल्यामुळं. याचा अर्थ काय? जर भाकरीला वेळेवरच पलटविलं असतं तर ती करपली नसती. घोडं चालताना आडलं, त्याला वेळेवरच पलटविलं असतं किंवा दिशा बदलली असती तर घोड्याची चाल चालूच राहिली असती. आणि पानाला, आपण जे खातो पान, त्याला वेगळ्या वेळेस खालीवर केलं असतं तर ते पिकलं नसतं. अशा रीतीनं विविध समस्याला एकच उत्तर आहे, या अर्थाची ही म्हण आहे. सध्या भारतामध्ये आपल्याकडे अशाच काही समस्या आहेत. कोणत्या समस्या चालू आहेत सध्या? गद्दारोळ कोणत्या समस्याबद्दल आहे? अजान आणि भोंगा. मस्जिदीवर भोंगा असू की नसे, अजानच्या वेळेस भोंगा पाहिजेच का, असावा का नाही. त्याचबरोबर अजान भोंगाबरोबरच मग आता हनुमान चाळीसाचं पठण हे एक नवीन त्यामध्ये वाद वाढला गेला आहे. मग प्रश्न असा पडतो, अजान व भोंगा याचा वाद का वाढला, कसा वाढला, कशामुळे वाढला? ही समस्या 1. नंबर 2, मध्येच अचानकच हनुमान चाळीसाचं पठण करणं हे प्रकरण काय व कशामुळे निर्माण झालं? आणि 3, या अजान, भोंगा व हनुमान चाळीसच्या निमित्तानं प्रशासन का खडबडून आताच जागं झालं? ह्या 3 विविध प्रश्नाला एकच उत्तर आहे, साधं आणि सरळ आहे, पण त्याच्याकडे शासन आणि प्रशासन लक्ष देत नाही. कोणतं उत्तर आहे हो या अजान, भोंगा आणि हनुमान चाळीसाच्या पठणाला? साधं आणि सोपं आहे की 2005 मध्ये जे सर्वोच्च न्यायालयानं एक निर्णय दिला त्याची अंमलबजावणी न करणं. म्हणजे इतर राज्यात जाऊच द्या, पण महाराष्ट्र शासनानं सुद्धा, महाराष्ट्र राज्यानं सुद्धा या सुप्रीम कोर्टच्या जजमेंटची एक प्रकारची अवहेलना केली आणि ते जजमेंट राबवलं नाही, तो निर्णय राबवला नाही. म्हणून आजचं हे, ज्याला तुम्ही अजानाच्या निमित्तानं भोंगा वादन म्हणा, भोंगाचं वाजवणं म्हणा, किंवा ज्याला आपण हनुमान चाळीस म्हणा. मग आता प्रश्न येतो की या सगळ्या समस्याचं उत्तर जर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयात असेल तर आपण थोडक्यात सुप्रीम कोर्टाचा निर्णय जाणून घेऊ, म्हणजे आपल्याला कळलं की नेमकं घोडं कुठं अडलं आहे, कुठं पेंट खातं आहे. हे बघा, 2005 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला. तो निर्णय अजानाच्या निमित्तानं भोंग्याचं वाजविणं याबद्दल आहे आणि त्याचा आधार घेतला गेलेला आहे. जे वातावरणात सतत आवाजाचं प्रदूषण होते त्यावर ते कसं कंट्रोल करायचं या निमित्तानं सुप्रीम कोर्टनं त्यात काय सांगितलं हो? बाकीच्या हायकोर्टनं सुद्धा निर्णय दिलेले आहेत, फक्त आपण सुप्रीम कोर्टापुरतं पाहूया. या सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय दिला हो या भोंगा आणि अजानच्या निमित्तानं? की कोणत्याही धार्मिक स्थळी, कोणत्याही धार्मिक कार्यक्रमामध्ये रात्री 10 ते सकाळी 6 हा भोंगा वाजवू नये, हे सुप्रीम कोर्टचं निर्णय, प्रमुख निर्णय. आणि त्या अनुषंगानं आवाजावर नियंत्रण करण्याकरता म्हणून त्यानं काही गाईडलाईन दिल्या. उदाहरणार्थ, ज्या ठिकाणी वस्ती आहे आणि समजा मस्जिद आहे त्या ठिकाणी 45 ते 50 डेसिबल एवढाच आवाज राहायला पाहिजे, म्हणजे तुम्ही आम्ही जे बोलतो तेवढा. आणि मग जिथं सायलेंट झोन आहे, म्हणजे दवाखाने आहेत, शाळा आहेत, मंदिर आहेत, मस्जिद आहे, चर्च आहे, त्या ठिकाणी ते वाजूच नका. अशा रीतीनं आवाज कमी कसा असावा आणि कोणत्या वेळेत आवाज मूज करता येणे हे सुप्रीम कोर्टच्या निर्णयाच्या आधारे सुप्रीम कोर्टाने सांगितलं. आता हा सुप्रीम कोर्टचा निर्णय जो 2005 मध्ये जाहीर केला, तो जर 6, 7, 8, 9 साली जरी जाहीर म्हणजे राबवला असता, विशेषतः महाराष्ट्र राज्यानं, शासनानं, प्रशासनानं, तरी आज हा जो वाद आहे भोंगा आणि अजानाच्या निमित्तानं किंवा
हनुमान चाळीसाच्या पठणाच्या निमित्तानं तो वाद नसता निर्माण झाला असं आम्हाला वाटते. आता हे सुप्रीम कोर्टच्या निर्णयानंतर सुद्धा मग याची अंमलबजावणी का झाली नाही आणि हेच वादाचं मूळ कारण आहे. ते आपण समजावून घेतलं तर मग आपल्या लक्षात येईल की आताचे जे वाद निर्माण झाले या निमित्तानं, भोंग्याच्या निमित्तानं, तो वाद कदाचित झालाही नसता. मग काय कारण हो, सुप्रीम कोर्टचं जजमेंट जे 2005ला दिले ते आजपर्यंत राबवलं गेलं नाही. बरं, दुसरी गोष्ट सुप्रीम कोर्टच्या निर्णयानिमित्तानं अजून एक लक्षात ठेवण्यासारखे की देशाचं कल्याणाकरता, समाजाच्या हिताकरता, सुरक्षेसाठी, शांततेसाठी जे विविध प्रकारचे कायदे केले जातात, हे कायदे पार्लमेंटमध्ये म्हणजे लोकसभेमध्ये किंवा संसदेत किंवा राज्यस्तरावर विधानसभेत पास केले जातात आणि ते राबविण्याचं काम एक्झिक्युटिव्ह म्हणजे प्रशासनाचं असते. आता तोच अधिकार सर्वोच्च न्यायालयानं जो निर्णय देतो त्याला अधिकार आत्ता झाला आहे. म्हणजे एखाद्या जजमेंट सुप्रीम कोर्टनं दिलं तर तो लॉ होतो, म्हणजे तो कायदा होतो. आणि घटनेतल्या 139 आणि 141 कलमानुसार सुप्रीम कोर्टाचा निर्णय अपवाद ओळखता म्हणजे ऑबिटर डिक्टा या अपवाद ओळखता तो निर्णय राज्यानं लागू करायला पाहिजे. आता तो निर्णय बंधनकारक असूनसुद्धा आपल्या विशेषतः महाराष्ट्र राज्यानं का राबवलं नाही हो, हाच कळीचा मुद्दा आहे. आणि आपण हे जाणून घेऊ की प्रशासनानं आणि शासनानं का राबवलं नाही. आता तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक आणि शेअर करा, इतरांना सांगा आणि सबस्क्राईब करा. तर आपण पाहू सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय का राबवला गेला नाही. महाराष्ट्र शासनामध्ये म्हणते की आम्ही मध्ये 15-16च्या दरम्यान 2 परिपत्रक काढले होते, पण ते राबवले गेले का हो ते जनतेला माहीत नाही. मग महाराष्ट्र राज्यानं इतर राज्याप्रमाणेच हे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय राबविण्याबद्दल का जीव तोडून निर्णय घेतला नाही हो, त्याचे 3 कारणं आहेत. प्रमुख कारण म्हणजे या राजकीय पक्षांची, विशेषतः सत्ताधारी पक्षांची राजकारणाच्या बाबतीमध्ये एक जे धोरण आहे ते विशिष्ट समाजाच्या तुष्टीकरणाबाबतचे आपण थोडंसं समजावून घेतो. निवडून येण्याकरता जे मतं पाहिजेत ते मतं मिळवण्याकरता कोणत्याही राजकीय पक्ष जीव तोडून प्रयत्न करतो. आणि समजा एखाद्या विशिष्ट समाजाचे किंवा एखाद्या गटाचे 10-15% मतदान एक गट्टा होत असेल आपल्याला, तर तो पक्ष जीव तोडून त्या समाजाला, त्या विशिष्ट घटकाला सांभाळण्याकरता जीव तोडून प्रयत्न करतो, त्याचे सतत लालून चांगलं करत असतो. मग अशा समाजाला खास सवलतीचे आमिष दाखविणे, निर्णय त्यांना लावून चांगून करणे, त्यांना अवैधरित्या जमिनीचा कब्जा करायला लावणे, त्यांना रेशन कार्ड मिळवून देणे, त्यांना आयडेंटिटी कार्ड मिळवून देणे, अशा प्रकारचं विविध प्रकारचं लांबून चांगून आणि तुष्टीकरण केलं जाते. कशाकरता? कारण ते 10-15% मतं जे आहेत, जवळजवळ 15 ते 20% सुद्धा मतं आहेत, असे मतं आपल्यालाच मिळावे म्हणून. आणि यालाच राजकारणामध्ये विशिष्ट प्रकारचं, विशिष्ट समाजाचं तुष्टीकरण म्हणतात. आपल्या राज्यात काय झालं की मग आपण जर समजा हे जर सुप्रीम कोर्टाचा निर्णय लावला तर हा समाज नाराज होईल, ही भावना सरकारच्या सत्ताधारी पक्षाच्या मनात निर्माण झाली. वास्तविक पाहता हा भ्रम आहे की कोणत्या पद्धतीनं अनाधिकृतपणे एखाद्या समाजाचा, एखाद्या गटाचं जर तुष्टीकरण केलं तर तो आपल्या पाठीमागे राहील. हा भ्रम आहे, हे सत्ताधारी पक्षाला किंवा तुष्टीकरण करणाऱ्या पक्षाला माहीत नाही. हा भ्रम आहे, हे त्यांना कळत नाही. आता पहा तुम्ही, हे माझ्या मनाला पुष्टार्थ उदाहरण देतो. तुम्ही आजकालचे पेपर वाचा, मीडिया वाचा, काय म्हणाल तो मस्जिद आणि भोंग्याबद्दल मुस्लिम समाज, तो म्हणतो अहो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे तो कायदा आहे आणि आम्हाला मान्य आहे, आम्ही राबवायला तयार आहे, कारण आम्ही या देशाचे नागरिक आहोत, हा कायदा पाळायला तयार आहोत. मग अपवाद ओळखता बहुतांशी मुस्लिम समाज हा सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे तो कायद्याच्या स्वरूपात पालन करायला तयार आहे, तरी मग का राज्य सरकारनं हा निर्णय लागू केला नाही? त्याचं साधं आणि सोपं उत्तर आहे, ते या भ्रमात आहेत. काही न करता नुसतं तुष्टीकरण केलं की समाज खुश होतो. नाही, त्या मुस्लिम समाजाला सुद्धा विकास पाहिजे, समाजाच्या प्रवाहात यायचे, पण यांच्या तुष्टीकरणामुळे तो समाज अलग राहण्याची शक्यता दिसते.
म्हणजे लक्षात आलं की तुम्हाला, सर्वोच्च न्यायालयाचा 2005चा निर्णय जर शासनानं समाजाच्या त्याच्या तुष्टीकरण विहिरीत जर राबवला असता, 2006, 7, 8, 9, 10पर्यंत जरी राबवला असता, आजचा अजान आणि भोंग्याचा वाद, हनुमान चालिसाचं पठण करण्याचा वाद निर्माण झाला नसता. लक्षामध्ये मूळ कारण हे तुष्टीकरणाचं जे भ्रम आहे राजकीय पक्षाबद्दल मध्ये, की आम्ही हे तुष्टीकरण केलं, यांच्या सवलती दिल्या की मतं मिळतील, तो भ्रम त्यांचा दूर झाला पाहिजे. कारण मुस्लिम समाजसुद्धा आता पुढे येऊन सांगायला की आम्ही या नियमाचं पालन केलं पाहिजे. तर हे पहिलं वादाचं कारण आहे. दुसरं कोणते, आता राज्य लेवलला हे जे शांतता आणि सुरक्षा राखण्याचं काम आहे हे गृह खातं करते, म्हणजे विशेषतः पोलीस खातं करते. या पोलीस खात्यानं म्हणजे गृह खात्यानं जरी समजा सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय जर राबवला असता, तर आज अजान आणि त्यानिमित्तानं भोंग्याचं वाजवणं किंवा त्याच्या प्रत्युत्तर म्हणून हनुमान चाळीसा पठण करणं हे याची गरज पडली नसती. मग प्रशासन विशेषतः पोलीस खातं म्हणजे गृहमंत्रीनं का राबवलं नाही हो? ते म्हणतात की आम्ही परिपत्रक काढलं. नुसतं परिपत्रक काढल्यानं कोण वाचणार आहे त्याला हो? मग का करीत नाही प्रशासन, पोलीस खात्यानं हे का राबवलं नाही सुप्रीम कोर्टाचा निर्णय? कारण ते असते सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली त्याला काम करावं लागते. आणि विशेष म्हणजे आपलं पोलीस खातं तसं संवेदनशील आहे की नाही माहीत नाही, पण राबवण्याच्या बाबतीत मात्र ते संवेदनाहीन आहे, हे या बाबतीमध्ये दिसून येते. जर गृहमंत्र्यानं किंवा गृह खात्यानं हे सुप्रीम कोर्टचं जजमेंट जर खरंच राबवलं असतं, तर आजच्या वादाची वेळ आली नसती. त्यामुळे शासनाबरोबर प्रशासनासुद्धा कसं काय संवेदनाहीन आहे, हे यामागचं वादामागचं निर्माण होण्याच्या मागचं कारण आहे नंबर 2. आणि तिसरं प्रमुख कारण कोणतं आहे, की आपल्या जनतेतली असलेला सुस्तपणा. आता पहा, भोंगा आणि अजानाच्या निमित्तानं त्रास होतो, यावर ते न्याय मागण्याकरता म्हणून कोर्टात गेलेले आपलीच जनतेतले काही लोक. म्हणजे जनता तशी जरी भोळी असली आणि त्या बाबतीमध्ये जागरूक नसली, तरी काही लोकांच्या जागृतीमुळं या याचिका दाखल होऊन सुप्रीम कोर्टनं जजमेंट दिलं. नंतर महाराष्ट्र हायकोर्टनं, मुंबईच्या हायकोर्टनं पुन्हा या संदर्भात 2 जजमेंट दिले. हायकोर्ट आपलं अलाहाबाद हायकोर्टचं सुद्धा जजमेंट आहे. मग ज्या जजमेंटचं पालन करायला पाहिजे ते पालन करण्यामध्ये आपण सरकारवर दडपण आणत नाहीत, हे तिसरं कारण आहे. म्हणजे आलं लक्षामध्ये तुम्हाला, सुप्रीम कोर्टचा निर्णय न राबवण्याकरता एक पहिलं प्रमुख कारण म्हणजे राजकीय पक्षाचं विशिष्ट समाजाच्या बाबतीमध्ये नको ते तुष्टीकरण करणं किंवा तुष्टीकरणाबानं मतं मिळतात, हा जो भ्रम आहे, हा भ्रमाचा भोपळा फुटला पाहिजे. जो खुद मुसलमान समाज फोडीत आहे, हे सरकारला अजून कळत नाही, हे दुर्दैव आहे आणि हे वादाचं कारण आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगितलं प्रशासनाचं एक कारण आहे संवेदनेचा, आणि समाज जागृत नाही. अशा वेळेस समाजानं समाज माध्यमाद्वारे, पीलद्वारे म्हणजे जनहित याचिकाद्वारे जर सरकारवर दडपण आणलं आणि सुप्रीम कोर्टाचे निर्णय किंवा शासनाचे निर्णय किंवा केंद्रातले निर्णय वेळेवर आणि योग्य निर्णय राबवले, तर समाजातल्या बहुतांश समस्या सहज सुटतात. आणि त्यामध्ये हे अजान आणि भोंगवादन किंवा पठण चाळीसा त्याला प्रत्युत्तर म्हणून, ह्या संदर्भात जे आपल्याला वादळ उठले दिसतं, ते वादळ उठले दिसत नाही. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल, आवडणारच, हा लाईक करा, शेअर करा, सांगा आणि सबस्क्राईब करा. किती